श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना मदमत्सर कानन दहना. हे भवभय पाशानी कृंतना भवानी रंजना भयहारका. हिमाद्रीजामात गंगाधरा सिंधुर्वद वदनजनका कर्पूर गौरा पद्मनाभ न रंजना त्रिपुरहारा. त्रिदोषशमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा सुहास्यवदना नंदीवहना अंधकमर्दना दानवदमना दयानिधे. अमित भक्तप्रियकरा ताटिकांत कपूज्य त्रितापहरा. तुझे गुणवर्णावया दशशतवक्रा शक्ती नव्हेची सर्वथा. नित्यशांत निर्विकल्प निरंजना आशापाशरहित विरक्तपूर्णा निजभक्त पाश विमोचना जन्ममरणा मोचक जो. जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजत. त्यासी पूर्वीसी विषय पदार्थ जे जे इच्छित सर्वही. सकामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लावीसी मन. तेची परम विरक्त होऊन पदनिर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरतातरले असंख्य स्त्री पुरुष. येच विषयी कथा निर्दोष सूत सांगे शौनकादिका. आर्यावर्त देश पवित्र तेथेच चित्रवर्मा नाम नृपवर. जैसे पूर्वी नलहरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी. जैसा जनकरक्षी बाळ स्नेहाळ तैसा गोविप्र पाळक नृपाळ. दृष्ट दुर्जन शत्रुखळ त्यासी काळ दंडावया. प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ बळासी उप मी जे वायुसूत. समरभूमीस भार्गव अजित विरोचनात्मक दानाविषयी. शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर. त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी. बहुत नवस करिता पंचवदना एक कन्या झाली शुभानना. सुलोचना नैनिषद अंगना उपमेस तिच्या न पुरती. तारकारिजन क शत्रुप्रिया वृतारिक्षत्रु जनक जाया. उपमा देता द्विजराज भार्या बहुत वाटती हळुवट. ते अपर प्रतिमा भार्गवीची उपमा साजे हैमवतीची. की द्रुहीन जाया पुत्री मित्राची उपमा साची द्यावी ती ते. कलंकरहित रोहिणी धव तैसा मुख शशी अभिनव. त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व ओतिली वाटे कमलोद्भले. तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातकवर्णिती अभिनव. चित्रवर्मा रायासी अपूर्व सुख वाटले बहुताची. एक द्विज बोले सत्यवानी ही होईल पृथ्वीची स्वामिनी. 10 सहस्र वर्षे कामिनी राज्य करील अवनीचे. ऐकता तोषला राव बहुत द्विजांस धनवस्त्रे अलंकार देत. ज्याने जे मागतले ते पुरवित नाही ने दिन म्हणचे. तिचे नाम सीमंतिनी सीमा स्वरूपची झाली तेथुनी. लावण्य गंगा चातुर्य खानी शरदे ऐसी जानिजे. राव संतोषे कोंदला बहुत तो अमृतात विषबिंदू पडत. तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला. 14वे वर्षी सीमंतिनीसी वैधव्य येईल निश्चयेसी. ऐसे ऐकता राव मानसी उद्विग्न बहुत जाहला. वाटे वज्र पडिले अंगावरी. ती सौदामिनी कोसळली शिरी. किंवा काळजी घातली सुरी तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण राया शिवदये करून. होईल सौभाग्यवर्धन सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेला सवेग रायासी लागला चिंता रोग. तवती शुभांगी उद्वेग रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रवीण चातुर्य खानीचे दिव्य रत्न. तिचे ऐकता सुस्वर गायन धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहुन कस्तुरी मृग घेती रान. पितयास आवडे प्राणाहुन पाहता नयन धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित. कटी देखोनी हरिवदन दाखवित. गमन देखोनी लपत मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती देखोनी शंकला करीपती. कुरळ केश देखोनी भ्रमरपंक्ती रुंजी घालीत सुवास. कमळ मृगमीन खंजन लज्जित देखोनी जिचे नयन. वेणीची आकृती पाहुन भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुणी त्या वृक्षी देख शुक पळती पाहता नासिक. बिंब फळे अतिसरेख लज्जित अधर देखता. पडत डाळिंब बीज सुरंग बहुत त्यास लाजिवती जिचे दंत. कूच देखुनी कमंडलू शंकित स्वरूप अद्भुत वर्णुकिती. तनूचा सुवास अत्यंत जाय 10 योजन पर्यंत. सूर्यप्रभे समकांती भासत
शशी सम मनोरमा. झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर गायन करती तिजपाशी. त्यांच्या मुखे करुणी वार्ता ऐके सीमंतिनी. चतुर्दश वर्षी आपणा लागुनी वैनव्य कथिले ऋषींनी. परमसंताप पावी ते समयी याज्ञवल्क्याची श्री मैत्री. तिचे पाय धरुनी लवलाही पुसे सदद होनिया. सौभाग्यवर्धन व्रत माय कोणते सांग त्वरित. कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुसी शरण रिगू. सांगितला सकळ वृत्तांत 14वे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्री बोलत धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झाली या पूजावा त्रिपुरारी षोडशोपचारे सप्रेम. म्हणे मज दुःख तुझ झाले जरी प्राप्त तरी न करी सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत तरी टाकू नको हे व्रत. उबगन धरी मनात बोलन ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळजान त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगद सुजान केवळ मदन दुसरा तो. चतुष्षष्टी कळायुक्त जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधली समग्र परी त्याहुनी नाही सुंदर. तो ती संयोजिलावर राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत सांगितल्या हुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत दंपत्य पूजिती वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन आल्या अतिथी देत अन्न. सांग करी शिवपूजन जागरण सोमवार निशी. पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक न्यून प्रसंग न घडे समयंतिनी पासुनी. शिवासाभिषेकिता पापसंहार शिवपूजने साम्राज्य पार. गंधाक्षदामाला परीकर सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळीता बहुवस तेने अंग होय सुवास. दीप चालविता वंश वर्धमान होय पै. आणि कही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी होम हवने होय कोशवृद्धी. कीर्तन करता कृपानिधी सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान श्रवणे अधिव्याधी हरण. नृत्य करिता जन्म मरण धुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत घन सुस्वर शिवप्रित्यर्थ करिता वाद्य समग्र. तेने कंठ सुरस कीर्ती अपार रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता सर्वा ठाई जललाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वव्रत सीमंतिनीसी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी आणूनिया सादर सीमंतिनी दिधली. 4 दिवसांपर्यंत सोहळा झाला जो अद्भुत. तो वर्णिता तो वर्णी ग्रंथ ग्रंथार्थ पसरेल समुद्र ऐसा. सहस्र बुर्द्रे धन जाना. राये दिदली वरदक्षिणा. वस्त्र अलंकार नवरत्ना गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा रत्नखचित शिबिका विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा आंदन दिदले जामाता. 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिदली अपरिमी. नेता द्विज कंटाळती. आश्रमाधन नेता ब्राह्मण वाटेच टाकीती न नेववे म्हणून. याचकामुखी हेची वचन पुरेपुरी किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान दारिद्र्य रायन हेची वचन टाकी जाळून. दुराशा दुष्टंक कवन दग्ध झाली मुळी हुनी. धनमेघ वर्षता अपार दारिद्र्य धुरळला बैसला समग्र. याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरुढले. असो नैषधपुरीचे जन पाहती सीमंतिनीचे वदन. इंदू कळा षोडश चिरून द्विज ओतिले 32. कलंक काढून शेष द्विज संधी भरल्या राजेस. मुखीचे निगता श्वासोश्वास सुगंध राज तोची वाटे. जलजमुखी जलजकंठ जलजमाला तेजवरिष्ठ. जल जनिंब पत्रे करुणी एकवट वाळून टाकीती शशीमुखा. असो साडे झाली अपूर्ण नैषध देशा गेला इंद्रसेन. सकल वराडी अनुदीन सौंदर्य वर्णिती सीमंतिनीची. विजयादशमी दीपावळी लक्षून जामत राहिवला माने करून. किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपवर वधूवरा समयोचित करी बहु. कोणे एक दिवशी चित्रांगद सवे घेऊनी सेवक वृंद. धुरंधर सेना गाद जात मृगये लागुनी.
वनी खेळता श्रमला फार घर्म आला तप्त शरीर जानुनी नौका सुंदर यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगद गुण निधान. आवले अवलोकिती चहूकडून कौतुक भाषण करताती. कृतांत भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक, त्या उदकास अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोशे बोलत नौका बुडवली म्हणून या. भयभीत झाले समस्त नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठीराचे वीर आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडीत, चित्रवर्म्याची जानवी ती मात. राव वक्षस्थळ बडवीत, चरणी धावत यमुना तिरी. शिबिके माझी वैसोनी, माते समवेत सिमिंतिनी. धावत आली ते तक्षिणी, पडती धरणी सर्वही. दुःखार्णवा पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. सिमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी ती येसी. माता धावोनी उठा उठी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला. सिमंतनीचा शोक ऐकुनी डळमळू लागली कुंभिनी. मेदिने वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्मलता पर्वत. त्यासही शोक अत्यंत, सिमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी निश्चेष्टित पडली सिमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी आली वार्ता ऐकुनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाच्या न लागे पार. स्नुषे ते देखुनी शूर, शोकाग्नीने कवळीला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावेरी ती नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्वकर्म की, शोक झाला यथार्थ. माझा एकलुता एक बाळ, चित्रांगद परमस्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोण बुडविल यमुना डोही. मजनाथाची गाठी पाही, कोणे सोडिले निर्दये. माझा दावागे राजहंस, कोण नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरून ने लागे. म्हणे म्यापूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रस अन्न घेतले, की व्रत मोडले सोमवार. की रमाधव उमाधव यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव, कथारंग उच्छेदिला. की पंक्ती भेद केला निशेष. की संत महमता लाविला दोष. की प्रधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. की दाता देता दान केले विघ्न म्यापूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला. की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवूनी. की कुरंगी पडला बिघडविले. की परिव्राजका प्रति निंदिले, तरी ऐसे निधान गेले. त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सावरून, सहस परिवारे चित्रवर्मा सिमंतिनी. स्वनगरासी नेऊनी, निज सदनी राहविली इंद्रसेन लावण्यवती. शोके संतप्त नगरा जाती, तव दायाद येऊनी पापमती. राज्य सर्व घेतले, मग इंद्रसेन लावण्यवती. देशांतरा पळून जाती, तेथुनी ही शत्रू धरून याने ती. बंदी घाली ती दृढ तेव्हा. इकडे सिमंतिनी व्रतन सोडी अत्यादरे करीत. 11 दंपत्य पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोगवर्जुन जान, दामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान एका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी शंखिनी अतिचतुर भामिनी. सुवासंगी ज्यांच्या पदनखी निरंतर गुंजारव करीती भ्रमर. ज्याचा देखता वदनचंद्र तपस्वी चकोर वेधले. नवरत्रांचे खडे पसरले तेथे चौकडे. स्वर्ग सुखाहुनी आवडे, पाताळ भवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रांगद. साष्टांग नमित सदद होऊनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसूत, तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त, केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता. यावरी शिवमहिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जाण, निर्मिली इच्छा मात्रे जेने. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषात होती लीन, पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एक प्रीती, आदी पुरुषा माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण. त्या सत्वांशे करून विष्णुजेने निर्मिला. रजांशे केले वीरींची स, तमांशे रुद्र तामस. तो शिवपुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दश दिशा, त्रिभुवन पंचतत्व सरिता. मेदिनी वसन भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून. उरला तो शिव भजतो आम्ही.
अष्टादश वनस्पती सर्व बीजे 11 आली सहजे, व्यापिले जेने कैलास राजे, त्याचे उपासकाम्य असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन, रमा रमण ज्याचे अंतःकरण, बुद्धिद्रुहीन जयाची, अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाडा अति तीव्र, विराट पुरुष सर्वही जो. एवं जितुके देवता चक्र, जे शिवाचे अवयव समग्र, एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्यापुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर, त्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज परमसंतोषला दंदशुकराज, क्षेमालिंग देऊन कद्रुतनुज, नाना कौतुके दाखवी त्याया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, ते आहे येथे समस्त, तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्त मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणास तेजा, जननी जनकांसी वेद माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सिमंतिनी, गुणनिधान लावण्य खानी, प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयने सुरू आले. माता पितयांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन, माझी माता मज विनकष्टी जाण, नेत्री प्राण उरलासे, तरी मज घालवीन येऊन, म्हणून धरिले नागेंद्राचे चरण, तक्षक घेऊन प्रसन्न, देता पार वस्तून ते. म्हणे 12 सहस्र नागांचे बळ, दिदले तुझ होईल सुफळ, तैसेची झाला तात्काळ चित्रांगद विरतो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पाहून मनोवेगा, वारू आणून चिंतामणी सवे दिदला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य तेजागळी, पर्वताकार मोठ बांधिली, श्री दिदली राक्षसाच्या, देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिदला फणीवर, मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र, तेच समयी सिमंतिनी स्नानासी सत्वर, कालिंदी तीरा पातली. एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती, दिव्य रत्नमंडित नृपती, चित्रांग दिसत असे. फणी मस्तकीची मुक्ते, सतेज विशेष भुजेपर्यंत डोलेवंतस, गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. 5 जडल्या कटी मेघलेवरी, तेने हिरवी झाली धरित्री, मृगपशु धावती एकसरी, नवे तृण वाढे म्हणून या. मुक्ता फळे देखुनी ते जाळ, धावताची येती मराळ, देखुनी रक्त रक्तांचे ढाळ, तीर धावती बक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखुनी धावती मिलिंद, दशदिशा व्यापल्या सुबुद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सिमंतिनी, ब्रह्मचक्री पडली विचारमणी, चित्रांगद दही तटस्थ होनी, क्षणक्षणाने हाळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वस्त्र, अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहत असे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी, कुचकमंडलू यांसी, उपमा नाही द्यावया. तप्त चामी कर वर्ण डोळस, चिंतांक्रांत अंग झाले कृश, की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग ती ए पाशी येऊन पुसे, साक्षेपे वर्तमान, म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण, बोलता सुवे नयन भरोनिया चालिले. अश्रुधारा स्रवती खालत्या, लाविल्या पयो धरलिंगास गळत्या, दंतजियेचे बोलता नक्षत्र ऐसे लखलखती. सिमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार, 3 वर्षे झाली हिचा भ्रतार बुडला येथे यमुनाजळी. हिची सासूक्ष्वर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदी खानी, हे शुभांगी लावण्य खानी, ऐसी गती येची. कंठ दाटला सद्गतीत, चित्रांगद खाली पाहत, आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुसित वेळोवेळी. सिमंतिनी सख्यांस सांगे खून, कोण कोठील पुसा वर्तमान, सख्या पुसती येणे कोठून, झाले खून नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्धपुरुष, जातो चिंतिली आठायास, क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमनामुचे त्रिलोकी. कळते भूत वर्तमान, मग सिमंतिनीस हाती धरून, कानी सांगे अमृतवचन, भ्रतार तुझा जिवंतसे. आजी 3 दिवसा भेटविन, लटिक नवे कदापि जाण, श्री सदाशिवाची आन, असत्य नवे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढले येथुनी, परी ही गोष्टी कोणा लागुनी, दिवसत्रय प्रकटवू नको. ऐसे सांगुनी परमस्नेहे, येरी चोर दृष्टी मुख पाहे, म्हणे वाटते चित्रांगद होय, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा, करुणा करा पुराण पुरुषांना, कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता, तरी मज का हाती धरता, स्नेह उपजला माझी या चित्ता, परमाप्त वाटत असे. काय प्राशुनी आला अमृत, की काळे गिळुनी उगाळलेला सत्य. हे मदनांतक षडास्यतात, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजिन दंपत्य, ती तुक्याच वाती यशार्थ, बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर, तुझी सासू आणि शुश्रूर त्यांसी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन, येरी करून हास्यवदन, निज सदनाप्रती गेली.
सख्या बोलती आन वाहून तुझी व्रतार होय पूर्ण, ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली. कोणे काही न बोले, कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरुढला सीमंतिनी कांत. निज नगराबाहेर उपवनात जावण्या उतरला. नागे मनुष्य वेश धरून शत्रुस सांगे वर्तमान. 12 सहस्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ सिंहास्थनी स्थापावेगी. मग नाग जाऊन माता पितेयासी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण. त्रिभुवनात न समाये तो शत्रू होनी शरणागत. उभयंतांसी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडून समस्त म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळ भार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखून सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुणी पित्यायाचे चरण क्षेमालिंगनी मिसळला. मंगलावन्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालत. जैसा कौसल्येसी रघुनाथ 14 वर्षांतरे. हारपले रत्न सापडले की जन्मांधासी नेत्र आले. की प्राण जाता पडले मुखामी अमृत. कारभार घेऊन यमुप धावती देशोदेशीचे भूप. पौरजनांचे भार समीप येऊनिया भेटती. हनुमंते आणिला ती गीर द्रोण. जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन तैसेच पूर्ण पै झाले. माता पितयांसमवेत चित्रांगद चालला मिरवित. नैषधपूर समस्त शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार. धावताती सेवक भार. महाद्वारी येता समाचार. मात फुटली चौकडे. हेर जाऊनी रायांस वंदित. उठाजी तुमचे आले जामात. राव गजबिजला धावत. नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित. रोमांच अंगी उभे टाकत. समाचार आणिला त्यासी अंगिलित आलिंगित. धनवस्त्र देसी मेहुनी. अपार भरुनी रथ शर्करा नगरात वाटित. मंगळ तुरे अद्भुत वाजो लागली एकसरे. धावले अपार भूसूर. राये कोश दाविले समग्र. आडवे तितुके धन न्यावे सत्वर. सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिवोमानाथ म्हणून राव उडत नाचत. उपा येणे घेऊन धावत प्रजाजन नगरीचे. सिमिंतिनेसी बोलावून दिव्य अलंकार लेऊन. जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन. हरिद्रासुमन हार चंदन. सौभाग्य लेवनी वीती जान. त्रयोदशु गुणी विडे देती. एक शृंगार सांबरिती. एक पीक पात्र पुढे करती. नगरीच्या नारी धावती सिमंतिनेसी पाहावया. माया धावली सद्गतीत. सिमंतिनेसी हृदय धरित. माये तुझा सौभाग्य वर्धत. संभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुमल गेला तुटोन. पुढती विरुजला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत. 11 लक्ष पूजिले दंपत्य जितवन करावयास जामात. बोलावू धाडिले त्वरेने. माया पितयांसमवेत चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरे येते तयासी. जात माताच्या कंठी धावन शुरे घालती मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी. पुष्पवृष्टी करीत देव. नगरा माझी आणिली मिरवित. पुन्हा विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावित सिमंतिनीस. पाताळीचे अलंकार अद्भुत. सिमंतिनी लागी लेववित. नवरत्ना प्रभा पाकली अमित. पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राज निगुती. आत्महस्ते लेव वि सिमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती. श्वशुरा लागी दिदल्या. साशुश्वरा शुरांच्या चरणी मस्तक ठेवी सिमंतिनी. माये तुझ्या सौभाग्य दधी उचंबळोनी भरला असो भोकाळ. पुत्र सिमंतिनी सहित इंद्रसेन नैषधपुरा जात. वनीचे राजे मिळूनी समस्त छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून तपासी गेला इंद्रसेन. जेथे तेथे करुणी शिवार्चन शिवपदासी पावला. 8 पुत्र पिते या समान. सिमंतिनीसे झाले जाण. 10 सहस्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज परम पुण्य श्लोक तेजपुंज. तैसाच चित्रांगद बुभुज न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत. सिमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका. हे सिमंतिनी आख्यान सुरस. एकता सौभाग्यवर्धन होय स्त्रियांस. अंतरला भरतार बहुत दिवस तो भेटल परतुनी. विगत धवा ऐकती ज्या जन्मांतरी दिव्य भरतार पावती. शिवचरणी धरावे प्रीती. सोमवार वर्तन सोडावे. ऐसे ऐका आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागुतोन. आरोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय. गत धन प्राप्त शत्रुपराय. श्रवण पठने सर्व कार्य भावे सिद्धी येण्याची. सिमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण. भक्ती मागमासी करी स्नान. त्रिविध दोष जाती जळून शिवपद प्राप्त शेवटी. सिमंतिनी आख्या सुधारस. प्राशन करती सज्जन त्रिदश. निंदक सुर तामस. अहंकार मध्ये सेविती. अपर्ण हृदय
हृदयारविंद मिलिंद श्रीधरस्वामी पूर्ण ब्रह्मानंद अभंग अक्षय भेद न चळे न ढळे कदाही शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन खंड षष्टाध्याय गोडा श्री सांब सदा शिवर्पणमस्तु. ओम नमः शिवाय.